मित्रांनो, बॉलिवूडमध्ये खूप सारे अभिनेते किंवा अभिनेत्री असे आहेत की ज्यांना खरोखरच आपण दुर्दैवी म्हणतो. त्यांच्यासोबत असे काही गोष्टी घडल्या, असे काही किस्से घडले की ज्यांच्यामुळे त्यांचं संपूर्ण आयुष्य बर्बाद झालं. आणि जेव्हा आपण विचार करतो की तेव्हा असा प्रश्न पडतो की हे एकेकाळी एका सुवर्ण क्षणांमध्ये होते. एकेकाळी सर्व काही असताना सुद्धा अचानकच सर्व काही उद्ध्वस्त झालं आणि हे अभिनेते, ह्या अभिनेत्री अचानकच पडद्या आड निघून गेल्या. मित्रांनो, आज आपण अशाच एका दुर्दैवी अभिनेत्रीविषयी बोलणार आहोत की जिचा शेवट हा खूपच भयानक होता. तिला शेवटी रस्त्यावर भीक मागावं लागलं. शेवटच्या काही दिवसांमध्ये तिच्याकडे उपचारासाठी सुद्धा पैसे नव्हते. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बॉलिवूडमधील सगळ्यात पहिली आयटम गर्ल अशी ओळख असलेली कुकू मोरे ही 1950 दशकातील सर्वात जास्त पैसे आकारणारी अभिनेत्री होती. शरीराच्या लवचिकतेमुळे तिला रबर गर्ल असंही नाव मिळालं होतं. मुंबईमध्ये बंगला, लक्झरी गाड्या, 5-स्टार हॉटेलमधलं जेवण असं दिमागदार राहणीमान असणाऱ्या या अभिनेत्रीला तिच्या अखेरच्या दिवसात मात्र रस्त्यावर राहावं लागलं. त्यावेळी 2 वेळचं अन्न आणि औषधीला सुद्धा तिच्याकडे पैसे नव्हते. कुकू मोरे यांचा जीवन प्रवास कसा होता, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. कुकू मोरे यांचा जन्म अँग्लो इंडियन कुटुंबात 1928 झाला. अरब का सितारा या 1946 मधल्या चित्रपटातून त्यांनी चित्रपटसृष्टीमध्ये पाऊल ठेवलं. डान्स ही त्यांची ओळख होती. अतिशय लवचिक व ऊर्जेनं भरलेलं त्यांचं नृत्य पाहून लोक आश्चर्यचकित व्हायचे. याचमुळे 40-50 दशकात दिग्दर्शकांची पहिली पसंती त्यांना मिळत असे. रंगीत चित्रपटांमुळे त्यांच्या लोकप्रियतेत वाढ झाली. काही मिनिटांच्या गाण्यासाठी त्या काळी त्या 6,000 रुपये इतकं मानधन घ्यायच्या. ही रक्कम आजच्या कोट्यवधी रुपयांइतकी आहे. त्यांचं राहणीमान अतिशय आलिशान होतं. 8,000 डिझायनर ड्रेसेस, चप्पल बुडांचे 5,000 जोड असं त्यांच्याकडे सगळंच एकाहून एक सरस होतं. असं म्हणतात की त्या एकदा घातलेला ड्रेस व फुटवेअर परत पुन्हा कधीच घालत नव्हत्या. ज्या काळात हिरो सेटवर सायकल घेऊन यायचे तेव्हा कुकू यांच्याकडे 3 लक्झरी गाड्या होत्या. एक गाडी तर त्यांनी प्रत्यक्ष त्यांच्या कुत्र्यासाठी घेतली होती. त्या कुत्र्यांना सेटवर फिरवण्यासाठी घेऊन यायच्या. 60-70 दशकात हेलन, वैजंती माला या डान्सर म्हणून बॉलिवूडमध्ये प्रभाव पाडू लागल्या. तेव्हा कुकू यांना काम मिळेन असं झालं. म्हणून 1962 त्यांनी या क्षेत्रातून निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला. कुकू स्वतःवर व पाहुण्यांवरती भरपूर पैसा खर्च करायच्या. त्यांच्या श्रीमंतीच्या चर्चा देशभरात होत्या. मुंबईत लक्झरी बंगला, नोकर चाकर, गाळ्या असं ऐश्वर्य त्यांच्याजवळ होतं. मात्र जे पैशांचा मान ठेवत नव्हते त्यांच्यासोबत असंच काही घडणार होतं. कुकू यांच्या बाबतीत असंच काही झालं. तबस्सुम टॉकीज या शोमध्ये तबस्सुम यांनी कुकू यांच्या शेवटच्या दिवसांबाबत सांगितलं आहे. त्यानुसार कुकू त्यांच्या या अवस्थेतला स्वतः जबाबदार धरत होत्या. जेव्हा माझ्याकडे पैसा होता तेव्हा मी पाण्यासारखा खर्च केला, पैशांवर प्रेम केलं, पण जेव्हा मी अन्नाचा अपमान केला तेव्हा माझ्या आयुष्यातला कठीण काळ सुरू झाला असं त्यांनी यात सांगितलं आहे. मोठमोठ्या हॉटेलमधलं खाऊन उरलेलं जेवण त्या अक्षरशः फेकून द्यायच्या. मात्र दिवस पालटले आणि त्या भीक मागू लागल्या. अन्न मिळण्यासाठी त्या रस्त्यावर फिरू लागल्या. पैसे नसल्याने कोणी सामान देत नव्हतं. त्या भाजीच्या दुकानाबाहेर थांबायच्या. भाज्या धुतल्यावर भाजीवाला नसलेल्या भाज्या फेकून द्यायचा. तेव्हा त्या भाज्या घेऊन कुकू घरी यायच्या. नंतर हळूहळू घराचं भाडं देणंही त्यांना कठीण झालं. मग त्या रस्त्यावर झोपू लागल्या, भीक मागून दिवस काढू लागल्या. बॉलिवूडमधून निवृत्ती घेतल्यावर 1963 नंतर हळूहळू कुकू लोकांपासून दूर झाल्या. त्यांच्याबद्दल चर्चाही बंद झाल्या. 1980 त्यांना कॅन्सर झाला. मात्र औषधासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसे नव्हते. 1981 त्यांना टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्याच हॉस्पिटलमध्ये 30 सप्टेंबरला उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. कुकू यांना मुलं, कुटुंबीय यापैकी कोणीच नसल्यानं काही जणांनी मिळून त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले. एकेकाळी प्रचंड श्रीमंत आयुष्य जगलेल्या बॉलिवूडमधल्या या अभिनेत्रीचा असा दुर्दैवी अंत झाला. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.